त्र्यंबकेश्वरमध्ये रस्ता खचलेला आहे। भिलमाळला जोडणारा पर्यायी रस्ता खचला आहे आणि त्यामुळे आता तिथल्या मार्गावरची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे। आताची महत्त्वाची बातमी, त्र्यंबकेश्वरमध्ये जोरदार पाऊस होतोय। अवघ्या 15 मिनिटांमध्ये मोठा पाऊस आलाय आणि त्यामुळे आता त्र्यंबकेश्वरमध्ये रस्ता खचल्याची माहिती समोर आली आहे। भिलमाळला जोडणारा हा पर्यायी रस्ता खचल्यामुळे तिथल्या वाहतुकीवर सध्या परिणाम झालाय। भिलमाळमधली ही दृश्य, रस्ता खचला आहे आणि त्यामुळे सध्या तिथल्या वाहतुकीवर परिणाम झालाय। वाहनधारकांनी काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा सातत्यानं प्रशासनाकडून केलं जात आहे। अवघ्या 15 मिनिटांमध्ये जोरदार पाऊस झाला आणि या पावसामुळे रस्त्याची दुरवस्था झालेली आहे। रस्ता खचलेला आहे आणि त्यामुळे इथून जाताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय।